हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वांना अ व्हेरी हॅपी दिवाळी। ही दिवाळी सर्वांना सुख शांती समृद्धीची जाओ। आणि पाहिलंच असेल आम्ही आज कशा प्रकारे किती छान पूजा केली आणि मेन म्हणजे माझी ती पूजा मुहूर्तावर झाली आहे। तर मी तुम्हाला क्विकली दाखवते आम्ही कसं घर सजवलं आहे ते। तर सर्वात आधी आम्ही आमच्या एंट्रन्सवरती छान 2 पंत्या लावल्या होत्या आणि त्याचबरोबर ही आर्टिफिशियल लोटसची फ्लावर्स ठेवले होते, कारण की लक्ष्मी आईला कमळ हे फार प्रिय आहे। आणि इथे आम्ही बनवली होती लक्ष्मी आईची पावलं हळदी कुंकवाने आणि ती थेट आमच्या घरापर्यंत आणली होती। इथे एंट्रन्सला ही छान रांगोळी काढली होती, लोटस फ्लावर्स ठेवले होते आणि 2 पंत्या लावल्या होत्या आणि आमच्या ह्या मेन डोरला छानपैकी लाइटिंगने थोडंफार सजवलं होतं। आणि इथे मी तुमचं सर्वांचं स्वागत करते। तर हे आहे आमचं लक्ष्मीपूजन। अशा प्रकारे आम्ही आज लक्ष्मीपूजन केलं आहे इथे। तर अशा प्रकारे आम्ही छान सुंदरपैकी अष्टलक्ष्मींची या लक्ष्मीपूजनला पूजा केली होती। प्रसाद म्हणून मी घरी बनवलेलं फराळ ठेवलं होतं आणि छानपैकी थोडेफार लोटसचे आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवले होते साईडला आणि दिव्यांनी सजवलं होतं त्यांना। मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आमची ही पूजा। आता माझ्या हातात आहे हे फराळ आणि ते मी आता अमईला टेस्ट करायला देणार आहे। मी पण म्हणजे टेस्ट करून पण पाहिलं नाही अजून, मी चव पण घेतली नाही। आमचं जस्ट लक्ष्मीपूजन झालं आणि त्याच्यानंतर मी आता अमईला बोलली की तू खा आणि मला सांग की हे कसं बनलं आहे, चांगलं झालं आहे की काय। इथे अमय आहे, आता अमय खाईल। खाऊन बघ, बघ खरं खरं सांगा कसं झालंय। खरंच चांगलं लागतं। साखर नाही ना फक्त त्याच्या थोडी। लाडू लाडू नंतर तुला आवडतो ना। शंकरभाई हल्ली कशी आहे, छान आहे। सर्वांना आमच्या दोघांकडून अ व्हेरी हॅपी दिवाळी। अशा प्रकारे आम्ही आमची दिवाळी सेलिब्रेट केली। होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला आणि शेअर करा आणि असंच आम्हाला प्रेम देत राहा। लवकरच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये।